नमस्कार मंडळी, आजच्या या नवीन व्हिडिओमध्ये मी तुम्हा सर्वांचं सहर्ष स्वागत करतो। मित्रांनो, आज जो व्हिडिओ मी बनवला आहे तो हे चिबूड फळ आहे त्याच्यावर आधारित हा व्हिडिओ बनवला आहे। कारण बरेच जण आपण बघा बाजारात जातो आणि चिबूड घेतो, पण आपली फसवणूक होते। म्हणजे आपण चिबूड घेतो विकत आणि तो महाग चिबूड असतो, 150-200 सध्या त्याची कोकणात किंमत असते। आणि एवढा महाग चिबूड घेऊन पण जर तो खराब निघाला, चवीला चांगला नसेल, तर आपले पैसे फुकट गेल्यासारखे होतात। त्यासाठी आपले पैसे फुकट जाऊ नये आणि आपल्याला चांगल्या प्रकारचा चिबूड मिळावा यासाठी तुम्हाला काही मी ठराविक टिप्स सांगणार आहे, ते आपण काळजीपूर्वक ऐका। आपण जे समोर फळ पाहतात त्या फळाला कोकणात चिबूड असे म्हटले जाते। आणि हे फळ आपल्याला गणपतीचा सण असतो त्यावेळी कोकणात बाजारात भरपूर पाहायला हे फळ मिळतं। आणि हे फळ जर जून असेल तर ते खाताना चविष्ट लागतं पिकल्यावर। आणि हेच जर फळ कोवळं असेल आणि जर तुम्ही तो खाण्यासाठी जर हे फळ कापाल तर ते फळ खाताना पचपचीत अशी त्याची चव लागते। तर जून चिबूड तर ओळखायचं असेल तर कसं ओळखायचं हे आता मी तुम्हाला सांगणार आहे। कारण बाजारात बघा ज्या चिबूड येतो, ज्या चिबूडला वास येतो ते परिपक्व पिकलेलं असतं, त्यामुळे ते फळ ओळखण्याचा प्रश्न येत नाही। कारण त्या फळाच्या वासानंच आपल्याला कळतं की हा चिबूड आपण कापून खाल्ला तर गोड लागणार। पण जर कच्चा असेल चिबूड तर तो जून आहे तर आपण कसं समजायचं? तर त्यासाठी तुम्हाला मी काही महत्त्वाच्या टिप्स सांगतो। चिबूड जेव्हा आपण घेतो तेव्हा असं जड उचलून घ्यायचा आणि सर्वात त्याची पारख करायची। तर चिबूडाचा हा देठ असतो बघा, हा देठाच्या बाजूला ते वलं आहे ते असं वलं डार्क पाहिजे। आणि ह्या चिबूडाचा जो देठ आहे तो तुम्हाला बघा असा चॉकलेटी दिसला पाहिजे। कारण ह्याचा देठ तुम्ही बघा नीट असं लक्ष देऊन पहा तर जो देठाचा कलर बघा लाकडासारखा दिसतोय, चॉकलेटी, म्हणजे हा जून चिबूड। आणि हा जर चिबूड कोवळा असेल तर त्याला असे देठाच्या बाजूला बघा वलं आहे ते दिसणार नाही। आणि हा जो देठ आहे ना तो तुम्हाला असं चॉकलेटी दिसणार नाही, तर तो तुम्हाला देठ हिरवा किंवा पोपटी कलरचा दिसणार। म्हणजे काय की हा चिबूड कोवळा आहे। तो असा पोपटी किंवा हिरव्या कलरचा देठ असलेला चिबूड घ्यायचा नाही, कारण तो कोवळा असतो तो। आणि हा जो समोर दिसतोय चॉकलेटी कलरचा देठ आहे बघा, आणि कसं लाकूड असतं बघा, सुकलेलं लाकूड, तसं तो देठ दिसतोय। असा चिबूड दिसला तर तो आपण डोळे झाकून घ्यायचा। कारण हा चिबूड जून चिबूड आहे। आणि हा चिबूड कच्चा असला तरी पिकला की तो चविष्ट लागणार का? कारण ह्याचा देठ जून आहे आणि हा जून चिबूड आहे। त्यामुळे तुम्हाला जर चिबुडाची पारख करायची असेल तर ती पहिली देठावरनं करायची। असा चॉकलेटी कलरचा आणि लाकडासारखा दिसणारा देठ आपण निवडायचा। तो चिबूड जरी कच्चा असला तरी देठ हा असा चॉकलेटी असला म्हणजे समजायचं हा एकदम जून चिबूड आहे। आणि तो तुम्ही पिकल्यावर एकदम तो तुम्हाला गोड आणि चविष्ट लागणार। अशी चिबुडाची पारख करायची। मित्रांनो, मी तुम्हाला जी चिबूड फळाबद्दल माहिती सांगितली ती तुम्हाला आवडली असेल तर तुम्ही माझा व्हिडिओ जास्त लोकांपर्यंत शेअर करा। कारण कसं व्हिडिओ जर जास्त लोकांपर्यंत शेअर केला तर लोकांना चिबुडाची माहिती मिळेल व त्यांची फसवणूक होणार नाही। All I want,
चॅनलला नवीन असेल तर चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. बाजूची जी बेल आयकॉन असेल ते नक्कीच दाबा. आपले नवीन व्हिडिओ बघायला मिळेल. थँक्यू.